काय बनवते? मी कांदा भजी बनवते छानपैकी. एकदम पाऊस आहे त्याच्यामुळे काहीतरी खूप छानपैकी खायचं असं वाटतं म्हणून मी कांदा भजी बनवते. आणि कांदा भजी बनवण्यासाठी तुम्हाला साहित्य काय काय लागतं मी सांगते. 1 वाटी बेसन घेतले, कांदा घेतलाय, मीठ घेतलंय, हळद घेतले, मसाला घेतलाय, ओवा घेतलाय, तांदळाचं पीठ, कोथिंबीर घेतले आणि 1 मिरची घेतले. आता मी कांदा तुम्हाला चिरून दाखवते. कांदा व्यवस्थित चिरून घ्यायचा आहे छानपैकी. त्या साईडने व्यवस्थित काढून घ्यायच्या साळी ह्या कांद्याच्या व्यवस्थित एकदम. आणि कांदा भजी छान वाटतात खायला, एकदम सगळ्यांना सुद्धा आवडतात आहे. किती सुंदर हे करते मी व्यवस्थित एकदम. आता मी कांदा बारीक चिरते. व्यवस्थित एकदम चिरून घेते, बारीक चिरून छानपैकी घ्यायचं आहे गोल एकदम. तेव्हा मी कापून दाखवते अजून तुम्हाला. दुसरा कांदा घेतला आहे व्यवस्थित. तेव्हा किती सुंदर झाले. आता हे भांड्यामध्ये मी चिरलेले काही घेते, त्याच्यामध्ये प्लेटमध्ये ठेवते आता व्यवस्थित. आता मी मीठ टाकते, थोडंसंच टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोन चमच ओवा टाकते. ओवा टाकलं टेस्टी येते. अर्धा चमच हळद टाकते. 1 छोटा चमच मसाला टाकते मालवणी. तांदळाचं पीठ टाकते मी. 3 चमच तांदळाचं पीठ टाकते. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते मी. कोथिंबीर व्यवस्थित टाकून घ्यायची आणि कोथिंबीर टाकल्यावरती भज्यांना टेस्ट येते छानपैकी. आता मिरची बारीक करते मी. कैचीनी करते कारण हाताला मिरची झोंबून जाते आणि डोळ्याला लागले तर डोळे झोंबतात आहेत, म्हणून मी कैचीनी मिरची चिरते. 1च मिरची घेतली. व्यवस्थित बारीक चिरते कैचीने. आता मी त्याच्यामध्ये बेसन मिक्स करते. बेसन जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. लागेल तेवढंच बेसन घ्यायचं आहे आपण. व्यवस्थित मिक्स करते मी. थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये. थोडंसंच टाकते, जास्त टाकत नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ते. व्यवस्थित मिक्स झालंय. बेसन थोडं कमी पडलंय म्हणून मी पूर्ण बेसन घेते. व्यवस्थित एकदम करून घेते. भजीचं पीठ व्यवस्थित मळून घेतलंय. किती छान झालंय. आता भजी बनवायला घ्यायची आहे. आता मी गॅस पेटवते, कढई ठेवते. कढईमध्ये तेल टाकते मी. आता तेल गरम झाल्यावरच भजी करायची आहेत. तेल गरम झालंय. गॅस थोडा स्लो ठेवते आणि मी छान भजी बनवते आता व्यवस्थित एकदम. हे भजी बनवते मी.
छोटी छोटीच बनवायची, जास्त मोठी बनवायची नाही. आणि स्लो ह्याच्यानेच टाकायचं आहे, एकदम वरून टाकायचं नाही, कारण वरून टाकल्यावरती तेल उडतं. आणि व्यवस्थित एकदम बनवायचं आहे. तेव्हा मी सर्व व्यवस्थित एकदम टाकून घेते. तेव्हा व्यवस्थित भजी झालीत. दोन्ही बाजूंनी साईडने शेकवून घ्यायचं, व्यवस्थित हलवून घेते मी त्यांना. एकदम छान स्लो गॅस बनवायचं आहे, जास्त फास्ट गॅस बनवायचं नाही, मग ते भजी जळून जातात आहे. हे किती सुंदर झाले भजी मी ही भजी काढून घेते. तेव्हा किती व्यवस्थित झाले. हे एकदम सुंदर झालेत. प्लेटमध्ये काढलेत भजी मी. आता मी कांदा भजी तुम्हाला खाऊन दाखवते कशी झाली ते. बघा छान झालेत, एकदम कुरकुरीत. मी तुम्हाला सॉस बरोबर खाऊन दाखवते. हे बघा छान झाले, सॉस बरोबर खायला एकदम सुंदरपैकी झाले. आणि ही माझी डिश तुम्हाला आवडली तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि अशीच भजी तुम्ही घरी बनवा. खायला खूप सुंदर असतात, टेस्टी असतात. घरी मुलांना पण खायला द्या तुम्ही. नमस्कार.